जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे भावेश सागर क्लास जूनियर KG 1 छिरकी पितते जितकी चितते जितकी करती ठाय सुख ती जाय स्वस्त नाही खानाला व अन्न ती मिळेल भंगव खेळे उडे ती चुंबती घोले गोलुमोल रात लवेती राख जवेती पितते जितकी शेतते जितकी करती ठाय सुख ती जाय स्वस्त नाही खानाला पचन केले पूजन केले वांदी नाय मोल्यू त्याडे याणी जी प्यारी जी पितते जितकी शिजते जितकी करती ठाय दुःख ती जाय स्वस्त नाय आणायला थँक्यू।